वयरे बंदा तू कसं रे ती काम कुणाला पेटायलाय ती एक उशी धोर नो घडतस मग कुणाला राग का म्हणून सांगला म्हणून सांगू कसं कोपरेत आहे म्हणता तुका मिगेल तुवे एक शांती सकाळी हाण सोडला मग तुवे कसं केला ते तुका ती म्हणतस निघाला की मग कधी येऊच्या करत तू हंगा कुणाला राग म्हणून सांगून पेटायला की तुवे कसं लाका कसं लायक म्हणा रे तुमका सांगेल नाही तीन विषय कसं म्हणून तीन सांगेल जरा रावसा तू गेला तशी लिंबूच्या ती रडतास दौड पण सुचून घेतला तमरू जरा दौड रडला की हे ना म्हणे नाही ती एक बकेट होता जायत ಓಹೋ ಹಂಗ ಕೋರ್ಚಸಿಲ್ ಪೂರಾ ಕೋರ್ನು ತೈ ತುಂಗಿತೆ ಇವನ್ ರೋಡ್ ಬೆಸ್ಲವ ಮಿಗೆಲ ಚೇರ್ನ ತಿಗಲ್ ಕಸನೆ ತಕ ತುಂಗೆಲ ನಾಟ ತಕೆತ್ತಿ ನವ ಬಾಕ ಹಾವಂಗ ಮಿಗೆಲ ಹಂಗ ಜೀವನ ಅಲ್ಲಲ್ಲ ಕೊಲ್ಲಲ ಜಲ್ಲ ತಿಗಲ್ ನಿಮಿತ ಶಾಂತಿಗೆ ಶಾಂತಿ ಅಶಾಂತಿ ಜಾವಂಗೆಲ್ಲ ಮಿಗೆಲ್ ಜೀವನ हाव ना मैं घर शांती असं सांगून तीन सांगील पूरा कोर दित्तसी सोलोसून सोलोचे बिया सिंधूचे सोई कंतूचे रंदाप करचे कोयल सिताड करचे ऐदन घसूचे अंग लुंबळचे पूरा कोर दित्तिका तसला रे तिक समाधान म्हणची ना सोदून काढत मिगल चुकी मक्क जाऊन गेल मक्क तका पेटल कुळार मावानो तुम्ही तुमगेल दुवेक घरा जबाबदारी म्हणून शिकवून दिली नाही घरात ती एक काम आहे करणं पुरा मी माते थपून सोडता घरा बाहेरही काम करक घरा भितरही काम करक गाड्डवशी त्याच खातीर हांव ती घरा पेटवून सोडला तुमगे ते अयो वैरे गोंदा त्या म्हणटा चोक सोदीत वेती चल म्हणटा कसं चोक सोदील रे तिने तुमगे दुवे पडे चोकी सोदून काढच्यान तो ऑस्कर एवॉर्ड दिल्लार वरंगोणी पडत लोसून सोल्लोनु नंकुट दूक सुरजली पियव सिंधूनु दोड तांबड करून घेतलं ऐदन गसूनु नंगटे नंगशी जल्ले अंग लुमळनु कुलटे दूक सुरजली सोय कांतूनु बूज तुंटो नायले आणि कोयल ताडकाणू पुरा मुरल्या पुढच्या रसाव आणि कसं करचे आम्ही अयो इतले सांग विषय तू इतली माती होऊन कोण बसला रे मुखार संसार कसे चलायत रे कोंदा तू मावानो तुमक ह्या विषय सांगशे दिसतोय खरी तुम्ही मिगेल जाग्यार असून पडेला रे तुम्ही कसं करतले ती हक्क कसं सांगते हागेल जागेर असून बैसून निद्धून पुरा पळगून येईल मनीषाव कसं मावून ते तुम्ही म्हणून घेत असत ती तुमगे दू सुधारसून घेवची दिसना म्हाका ती म्हाका पड्या करून नज्जसल काम पुरा करसिल आणि मी जाय ना ती पळून घेवच्या तुम्ही पळून घे तुमगे लगी असती कसं रे गोंदा इतली सार विषय तू अशी केल्यार कशी तुगे प्रॉब्लेम म्हाका हांव सोल्युशन दित नव्हे पळ गोंदा संसार म्हणारी एक गाडीचे दोन चक्र से दोन्ही चक्र चंदकून चलल्यार मात संसार चलचो आमगे संसारान तू एक चक्र गुंचे आणि एक चक्र हालची तशी ना त्याची निमित्त हे चक्र भार पोण हे चक्र पंचर जाऊन मुल्या पडचर जाला अशी ज्याला संसार चलोच कशी आमगे संसारात एक चक्र चलच रे एक चक्र पूर्ण जाम झाला हा चला ते नाव आहे 30 वर्ष कोण जाब त्याची सूत्र सांगतो का कशी म्हणून ओ कितके पेटी मारता नाव तुम्ही ना आता म्हणाला दोन चक्रची समाजान चलला संसार चलता म्हणून आता कसं तुमगे चक्र एक चलतस म्हणून सांगतस अची ते दोन्ही चक्र चलचे बाहेर मात्र अंग भितर चक्र जाम दिलारी सांगून आता राबा तुका सूत्र सांगता ऐका समाजी जायत मावानो सांगा हा करचेसील पुरं करून पळून गेले आणि तुम्ही सांगता पळा ते ऐकून कसं करची म्हणून पळायता अयो लोसून सोलोच होड विषय माराय आता चार लोसून घेवचे ताजी बोर्डार पत्रार धरायचे ते साले निकळता पडना घालचे ते कसं होड विषय आणि कसं म्हणाल तुला पिया सोलो नु दळ सुजला पिया करसाड नावे दळ सुजन आणि कसं जाता ते पिया कट्टकोरनु उदका घालदवरी त्याची मागीर सिंका नळ उदक काय येना कितले लायक जाता सिंधूक तुकनावे कंप्यूटर हाता बोट चलो नु कसं रे गोतना मत त्या सॅन भरला मेंदू ताची पशी पुडना तुका तू कसं रे केदनाय सोय कांतित्व केदनाय सोय कांतिला रे बुद्ध दुकानासे आणि कसं जाता सोय पळे एक वळा कांतून दवरी आणि डिप्रिजर गाली एक वर दिस नाही एक मैन काढेत म्हणतो
आयदन घासल्यारी नांगशी जाता तुमका दुडवा काय न्हू ना विम हाणू रकोन रकोन आयदन घासिता ते नांगशी जायना बसतवे ते केमिकल नहीं वे आयदन चंद कोन हुनूत कतिंबा गाली अलाय कोन घासी पूरा वत पड़ा त्या वचनी मंडल रस पड़ा लिंबी सालिगे आणि चमचके सम गष्टी चकितच पड़ा इधर आणि कसं नाही अंगल म्हणून कुलटा दोकी अंगले मस्त फार मारची नाही हुना उतकांत थोडे सर्प घालून अंगल तिंबद्दवरी मागीर बचेला पुरो आणि घर पुसूचे अंगल काला रस पड़ा बैसून पुसुको आशिले आत काय ना आता दिगदिगो बोट देता कान्नाक म्युझिक गाली आणि सरी पुसून वसा पूर काय जात पड काम होगी ये देवा मावानू तुमका कशी इतली पुरा गोतशे अयो गोंदा सुरवे हावे तशी रे नांगटा नांगशी पाया दुखी हाता दुखी बुज्जा दुखी म्हणून बशिलो आत पडा हांव कशें समान हांवें शिकल्यारी शिकच्याक मोर ते शिकच्या आसरे म्हाका सांगताल कोण आशिल्लें तुक पुणी सांगूक हांव आस आत्ता म्हाका कळलें तुमगे दुवेक ट्रेनिंग खंय दुखून मेळटा म्हणून मुखारची दोणी चल्ला म्हणके नवे म्हाक्षी दोणी चलची तू कापतवे कोळचे हांव 30 वर्ष कोण अनुभवी सोयतस रे सुरवे कष्ट म्हण दिसता मागीर सड्ड्यार पण वता ते तुळून एक गॅद असं गोत ना तुका नित्य दपुंकी सड्डी जी म्हणून तशें जाला आत्ता कळली मावानू म्हाका तुम्ही घरात इतले काम कोरनवरन तुमगे हे भांडी मात्र कर ग निमू अयो हे भांडीच काणी कसं सांगची रे गोंदा तुका आत्तेक म्हाका 2-3 महिने दाखून हुशार ना घरकडे हाव रंदप केल्यार मात्रच नतल्यारांक कोणाकय पडटाना आनी पुरो स्विग्गी छान खाता ती म्हाका वार्डिके वस मुंजी वस म्हूण पेटयता ती तशें जावन एक दीस वार्डिक एक दीस मुंजी एक दीस चवलू एक दीस मित्र भोजन काय ना म्हण जाल्यार अगर साडे वचाची म्हणटात म्हाका मावानू हांव आत्ताची तुमगे दुवे फोन हाडटा हांव ती थंय सोडल्यारी चिके सुदारसून घेता म्हणलें किलें हे माई आनीक ट्रेनिंग दिवन तुमगेल परिस्थिती कशी कडी करून घालता मिगेल परिस्थिती चेडा तीन सुदारसून दिसना तू पुढे सुदारसून घे म्हणून सांगू आयलो यो मारया येवन एक फावटी कापन व्हरी ती रोंड दोळ सुटून घेतला दोळा पट्टी घालारी 2 काम तुका चढ जाताल मागीर जायत मावानू वचा गोंदा संसार म्हणारे एक व्हडलो समुद्र सो तांतू आम्ही पळोवनच्या शिकूका बुडची न्ही तांतू हेची सुख संसार म्हणारी जायत मावानू